माझे नाव रोशनी रामविजय वायकर आहे. मी इयत्ता 8वीची विद्यार्थिनी आहे. मी आज तुम्हाला एक बोधकथा सांगणार आहे. माझ्या बोधकथेचे नाव हत्ती आणि संजय आहे. रामपूर नावाच्या एका छोट्याशा गावामध्ये संजय नावाचा शिंपी राहायचा. त्याचे एक बाजारपेठेत दुकान होते. एकदा रामपूर गावात एक सर्कस आली. त्या सर्कशीतील अप्पू हा सर्वांचा लाडका होता. अप्पू आणि संजयची मैत्री झाली होती. संजय त्याला रोज नदीवर जाताना एक छोटी केळी द्यायचा. रोज असं होत होतं. संजय आणि अप्पूची चांगली मैत्री झाली होती. अप्पू संजयच्या दुकानासमोरून नदीवर जायचा म्हणून संजय त्याला एक केळी द्यायचा व अप्पू येताना एक त्याला कमळाचं फूल आणायचा. असा हा त्यांचा रोजचा दिनक्रम झाला होता. एके दिवशी संजयच्या मनात आले की अप्पूची गंमत करावी. नेहमीप्रमाणे अप्पू नदीवर जाण्यासाठी संजयच्या दुकानात समोरून चालला होता. त्यावेळेस संजयने अप्पूच्या सोंडेला सुई टोचवली. अप्पूला खूप वेदना झाल्या. त्याला खूप वाईटही वाटलं की संजयने त्याच्यासोबत असं केलं. तो तसाच नदीवर आंघोळीसाठी निघाला. अप्पूने आंघोळ केली व येताना आपल्या सोंडीत त्या नदीतील सगळा चिखल आपल्या सोंडीत भरून आणला. येताना संजयच्या दुकानासमोर उभा राहून तो सगळा चिखल त्याने त्याच्या दुकानावर शिंपवला. सगळे कपडे चिखलाने माखले. संजयला ही कळले की आपण जे केले त्याची ही शिक्षा आहे. तात्पर्य: करावे तसे भरावे.